नमस्कार मित्रांनो, पूजास रेसिपीजमध्ये तुमचं सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे। तुम्हाला अंड खायला आवडत असेल तर आज आपण अंड्याची एक हटके रेसिपी बघणार आहोत, ती म्हणजे अंडा घोटाळा। तर त्यासाठी लागणारे साहित्य बघून घेऊया। 2 मध्यम आकाराचे टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, 2 हिरव्या मिरच्या चिरून घेतलेल्या आहेत, बारीक चिरलेली कोथिंबीर, 4 अंडी उकडून घेतलेली आहेत आणि इथे काही कोरडे मसाले घेतलेले आहेत। त्यामध्ये आपण घेतलेला आहे 1 टेबलस्पून लाल तिखट, हाफ टीस्पून काश्मीरी मिरची पावडर, 1/4 टीस्पून हळदी पावडर, चवीनुसार मीठ, हाफ टीस्पून गरम मसाला, हाफ टीस्पून धने जिरे पावडर। गॅसवरती मी एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे। त्यावरती आपण 1 टेबलस्पून तेल टाकून घेऊया आणि त्यामध्येच आपण 1 टेबलस्पून बटर सुद्धा टाकून घेऊया। आता हे छान गरम करून घेऊया। आता आपण यावर बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया आणि हिरवी मिरची सुद्धा यामध्ये लगेचच ॲड करणार आहोत। कांदा आपण छान सोनेरी रंग येईपर्यंत परतून घेणार आहोत। कांदा इथे तांबूस रंगावरती परतून झालेला आहे। आता बारीक चिरलेला टोमॅटो यामध्ये टाकून घेऊया आणि टोमॅटो छान सॉफ्ट होईपर्यंत आपण शिजवून घेणार आहोत। जोपर्यंत आपला कांदा आणि टोमॅटो शिजते तोपर्यंत आपण अंडी किसून घेणार आहोत। तर इथे मी एक किसणी घेतलेली आहे, तर जी मोठी साईज असते किसायची त्यावरती आपण हे किसून घेणार आहोत। हे बघा, या पद्धतीने आपण हे किसून घेऊया। याच प्रकारे आपण सर्व अंडे किसून घेणार आहोत। तर इथे मी सर्व अंडे किसून घेतलेले आहेत। तर इथे टोमॅटो छान सॉफ्ट झालेला आहे, तर आता आपण हे मॅशरने मॅश करून घेणार आहोत। मॅश केल्याने ग्रेव्ही छान होते, त्यामुळे आपण हे मॅश करून घेतोय। आता आपण यामध्ये सर्व कोरडे मसाले टाकून घेऊया आणि थोडंसं गरम पाणी टाकून घेते, जेणेकरून आपले मसाले जळू नये। आता आपण छान मिक्स करून घेऊया। तर इथे आपले मसाले व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत। आता आपण जे किसून घेतलेलं अंड होतं ते यामध्ये आपण टाकून घेऊया आणि ह्या मसाल्यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया। हे थोडंसं घट्टसर वाटतंय, त्यामुळे आपण यामध्ये थोडंसं गरम पाणी ॲड करणार आहोत, साधारणतः अर्धा कप, आणि आपण हे 2 ते 3 मिनिटांसाठी शिजवून घेणार आहोत। वरतून आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर टाकून घेऊया आणि झाकण ठेवून स्लो गॅसवरती 2 मिनिटाची फक्त आपण एक वाफ काढून घेणार आहोत। जोपर्यंत आपला अंडा घोटाळा शिजतोय तोपर्यंत आपण एक हाफ फ्राय तयार करून घेणार आहोत। तर त्यासाठी मी गॅसवरती एक पॅन गरम करण्यासाठी ठेवून घेतलेला आहे आणि त्यामध्ये हाफ टीस्पून तेल सुद्धा टाकून घेतलेला आहे। आता मी त्यावरती एक अंड फोडून टाकून घेणार आहे। यावरतीच आपण 1 पिंच मीठ, 1 पिंच काश्मीरी मिरची पावडर आणि 1 पिंच काळी मिरीची पूड टाकून घेणार आहोत आणि स्लो गॅसवरतीच हे 1 ते 2 मिनिटांसाठी फक्त शिजवून घेणार आहोत। तर इथे आपला हाफ फ्राय सुद्धा रेडी झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया। साधारणतः 2 मिनिट झालेले आहेत, झाकण उघडून घेऊया। तर इथे आपला अंडा घोटाळा रेडी झालेला आहे।
आपण जे हाफ फ्राय करून घेतलेला आहे ते यावरती आपण टाकून घेऊया। तर इथे आपला अंडा घोटाळा रेडी झालेला आहे। गॅस बंद करून घेऊया। आतापर्यंत तुम्ही अंड्याचे ऑमलेट, अंड्याची भुर्जी, अंडा मसाला, अंडा करी किंवा अंडा बिर्याणी असे पदार्थ खाल्ले असतील। तुम्ही म्हणाल अंड्यापासून आता यापेक्षा वेगळं काय बनवणार, म्हणूनच आज आपण अशी रेसिपी बघितली जी बहुतेक तुम्ही ट्राय केली नसेल, ती म्हणजे अंडा घोटाळा। आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट करून सांगा। व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका। लवकरच भेटूया अशाच एका हटकेदार रेसिपीसह। तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, ईट हेल्दी, लिव्ह हेल्दी।